आता मी सोयाबीनची भाजी बनवते आहे. म्हणजे ती कशी माहिती आहे का, आपण व्हेज आहे ना, म्हणजे मी व्हेज आहे. अशा अनेक मुलं मुली व्हेज असतील ना, त्यांच्यासाठी म्हणजे आपलं चिकन, म्हणजे मी सोयाबीनचं चिकन बनवते आहे, व्हेज चिकन. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे सोयाबीन आहेत, हे कसे पाण्यात ठेवले होते मी अर्धा तास, आणि ते पाण्यातून काढून आहे ना, असं पाणी पिळून काढून घेतले, असं स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी ही मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसालाच आहे, म्हणजे आपण मिरची पावडर घेतली तरी चालेल. हे मीठ आहे, आणि हे आहे ना फ्राय करण्यासाठी हा मसाला घेतला आहे. हे कांदे घेतले आहे 2 बारीक बारीक, छोटासा सुका खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे एक, हे अद्रक आहे, ही लसूण आहे, आणि हा थोडासा फोडणीसाठी आहे ना, हा थोडासा वेगळा कांदा घेतला आहे. हे टोमॅटो आहेत, हे पण भाजून घ्यायचं आहे, आणि ही कोथिंबीर आहे, ही हळद आहे, आणि हे तेल आहे. आता मी आहे ना गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवली आहे मसाला भाजायला. थोडं तेल टाकते, त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. हे आहे ना कांद्यामध्ये सर्व भाजून एकत्र करून घ्यायचं आहे. का माहिती आहे, खोबरं पण जाडं आहे, हे लसूण आहे, हे अद्रक आहे, आणि टोमॅटो कशी नंतर शेवटला ती भाजायची आपण मसाल्यामध्ये. हे सर्व कसं आपण आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे चिकनसारखा, म्हणजे आपल्या व्हेज माणसांचं चिकन सोयाबीनचं. हे असं चांगलं आहे ना मसाला भाजून घ्यायचा, कांदा वगैरे अद्रक सगळं, आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकायची, ती पण भाजून घ्यायची मस्तपैकी. त्याला पाणी असतो ना, असं बघा पाणी, पण ते पाणी सगळं ते मेलं पाहिजे. जसं मसाला आहे ना असं छान भाजायचा. आता हे चांगला भाजला आहे. आता मी गॅस बंद करते, आणि तुम्हाला डायरेक्ट आहे ना ते मसाला वाटूनच दाखवते थंड करून. ते गरम असतो ना, म्हणून ते वाटायचं नाही लगेच. मग ते पंख्याखाली आता ठेवते जरा थंड व्हायला, मग ते वाटून दाखवते, मिक्सरला वाटून काढते, आणि मग तुम्हाला दाखवते. मसाला आहे ना भाजून आता थंड करून मिक्सरला घेतला आहे भांड्यामध्ये. आता हे छानपैकी वाटून दाखवते मस्त बारीक. ही कोथिंबीर घेतली आहे, ते आता वाटून दाखवते. पाणी टाकून आहे ना हे मस्तपैकी वाटून घ्यायचं एकदम बारीक. गॅस पेटवला आहे, आता भांडं पण ठेवलं आहे. आता आपण तेल टाकूया. आपण थोडासा फोडणीसाठी कांदा ठेवला आहे ना, तो टाकते. हा मसाला घेतला आहे वाटून, आणि आता कांदा फोडणीला टाकला आहे ना, त्याच्यामध्ये हा मसाला टाकते. त्याच्यामध्ये आहे ना हा मसाला टाकते, लाल मिरची पावडर टाकते, हे घरातलाच मसाला आहे. गॅस फास्ट केला आता, आणि याच्यामध्ये आहे ना हे सोयाबीन टाकते, आणि थोडं 5 मिनटं हलवते. नंतर कसं झाकण मारून जरा एक कड काढून घ्यायचा आहे. हे वाटपाचं भांडं आहे ना, ते स्वच्छ म्हणजे असं घ्यायचं धुवून, ते मसाला असतो ना त्याच्यामध्ये म्हणून. आणि ते पाणी असं आहे ना चांगलं मसाल्याचंच असतं, ते असं टाकायचं त्याच्यामध्ये. ते टाकून कशाला, फेकून कशाला द्यायचं. ते पाणी मसाल्याचं आहे ना वाटपाचं, ते फेकून नाही द्यायचं, ते आपलं त्याच्यामध्येच वापरायचं. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, आणि थोडं शिजायला पाहिजे म्हणून झाकण मारते. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकते चवीपुरतं. मीठ टाकून आहे ना असं चांगलं हलवायचं, म्हणजे आपलं कसं चिकन मस्त शिजायला पाहिजे ना. ते कसे लवकर शिजतात, भिजलेले आहेत ना, त्याच्यामुळे गॅस फास्ट केला आहे, आणि थोड्यासा 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आपण खोलून बघूया म्हणजे आपलं व्हेज चिकन तयार आहे का. हे कसं आपल्याला चांगलं सुकवायचं आहे. एकदम गॅस फास्ट करते आणि सुकवून काढते. म्हणजे सुकलेलं ना, सुकलं की छान लागेल, आणि छान पण लागतो ते. हे पूर्ण चांगलं सुकवायचं. आता हे
चांगलं आहे ना असं हलवून आहे ना सुकवून काढायचं मस्तपैकी. म्हणजे मसाला आहे ना त्याला लागला पाहिजे सोयाबीनला आणि तेल सुटलं पाहिजे छान. आपण तेल कसं थोडंसं टाकलं आहे ना मग ते कसं तेल सुटलं पाहिजे. हे बघा तेल सुटेपर्यंत आहे ना हे चांगले सुकवून घ्यायचे. मग थोडं चरचरत आहे ना ते जरा कमी झालं ना मग आपण समजायचं की आपली भाजी झाली छान. म्हणजे आपलं व्हेज चिकन सोयाबीनचं आपलं छान झालं आहे आणि ते सुकलं आहे. पण आता बघूया आपण मसाला म्हणजे एकदम छान झाला आहे बघा, मस्त झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. सोयाबीनची भाजी तयार आहे. म्हणजेच व्हेज लोकांसाठी सोयाबीनचं चिकन एकदम मस्त तयार झालेलं आहे. आपण बनवा आणि मला पाठवा फोटो काढून.